थापी वडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया। येथे सर्वप्रथम मी 1.5 बाउल बेसन पीठ घेतले आहे, 1 चमचा खसखस, 1 वाटी किसलेले खोबरे, कोथिंबीर, 4 पाकळ्या बारीक चिरलेला लसूण आणि कढीपत्ता। आणखी आपण या ठिकाणी घेतलेले आहे जिरे, चवीनुसार मीठ, मोहरी, हळद, खोबरे, 5-6 हिरव्या मिरच्या, 6 पाकळ्या लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या। येथे मी कोथिंबीर निवडून घेतल्यानंतर ज्या काड्या उरतात त्या वाटणामध्ये टाकण्यासाठी वापरल्या आहेत, त्यामुळे वाटणाला चांगली चव येते। आता आपण सर्वप्रथम थापी वडी बनवण्यासाठी लागणारे वाटण बनवून घेणार आहोत। आपण घेतलेली मिरची, लसूण, कोथिंबीरच्या काड्या, खोबरे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ। व त्यात 2 छोटे चमचे जिरे घालून घेऊया। आपले वाटण तयार आहे, तुम्ही बघू शकता। येथे वाटण थोडेसे जाडसर केले आहे, खूप जास्त बारीक नाही वाटायचे। गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे, कढई गरम झालेली आहे। त्यात आता मी 2 मोठे चमचे तेल घालत आहे। तेल गरम झाल्यावर त्यात मी मोहरी घातली आहे। मोहरी चांगली तडतडल्यावर जिरे घालून घेऊया। त्यानंतर कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण, व आपण वडीसाठी बनविलेले वाटण घालून घेतले आहे। हे सर्व व्यवस्थित परतून घेऊया। त्यात 1 टीस्पून हळद घालून पुन्हा परतूया। आता यात 2 ते 2.5 ग्लास पाणी घालून मिक्स करून घेऊया। यात मी 1.5 चमचा मीठ घालत आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता। आणि मीठ एक जागी राहू नये यासाठी पुन्हा ढवळून घेऊया। आता उकळी येण्याची वाट बघत आहोत। आता मिश्रणाला मस्तपैकी उकळी आली आहे। उकळीमध्ये आपण एका हाताने बेसन घालत आहोत व बरोबरच दुसऱ्या हाताने कंटिन्युअस ढवळत राहत आहोत, त्यामुळे बेसनाला गाठी राहणार नाहीत। जास्तीत जास्त वेळ हे बॅटर हलवत राहायचे आहे, त्यामुळे बेसन उकळीत चांगल्या प्रकारे मिक्स होते व एकही गुठळी राहत नाही।
आता आपण कढईवर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. 3-4 मिनिट वाफवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला पाहिजे तसे बेसन वाफलेले आहे. इथे आपण एका परातीला तेल लावून घेत आहोत. यातील काही बेसन मी या परातीत काढून घेत आहे. बेसन गरम असतानाच या वड्या थापून घ्याव्या लागतात, त्यामुळे हाताला खूप चटके बसतात. तर यासाठी हाताला मधून मधून तेल लावून घ्यावे व वड्या थापून घ्याव्यात. बेसन थापून झालेले आहे. त्यावर आपण ही भाजलेली खसखस टाकून व व्यवस्थित पसरून घेऊया. अजून थोडंसं थापूया म्हणजे खसखस नीट चिपकून जाईल. हे मिश्रण थोडेसे थंड होऊ द्यायचं आहे आणि मग त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. आता या वड्या आपण कापून घेणार आहोत. साधारण या पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारात वड्या कापू शकता. आता वड्या कापून झालेल्या आहेत. त्यातील एक वडी मी तुम्हाला दाखवते. चला तर मग तयार वड्या प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यावर खोबऱ्याचा खीस, कोथिंबीर घालूया. थापी वडी बनवून तयार आहे. आता आपण यासाठी लागणारा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे कढीपत्ता, लाल तिखट, हळद,
चवीनुसार मीठ, कोथिंबीर, खिसलेले खोबरे, वाटण. हे वाटण बनविण्यासाठी 1 कांदा उभा चिरलेला, 3-4 लसूण पाकळ्या व थोडेसे खोबरे भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालावे. तेल गरम झाले की त्यात कढीपत्ता घालावा. कढीपत्ता तडतडल्यानंतर त्यात वाटण घालून परतून घ्यावे. त्यानंतर त्यात घालायचे आहे लाल तिखट. मी इथे 1.5 चमचा तिखट घातले आहे. आता त्यात घालूया अर्धा टीस्पून हळद. आता आपण हे सर्व छान परतून घेऊया. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालून एकजीव करूया. व शेवटी खिसलेले खोबरे घालून पुन्हा एकदा परतून घेऊया. आता यात 1 तांब्या पाणी घालून ढवळून घेऊया. आता रश्श्याला उकळी आलेली आहे. रश्श्यावरती चांगली तरीही आलेली आहे. इथे रश्श्याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळच ठेवावी, कारण जेव्हा वडी आपण रश्श्यामध्ये घालतो तेव्हा या वड्या रस्सा शोषून घेतात. आपला थापी वडीसाठी लागणारा रस्सा तयार आहे. आपण त्यावर गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातली आहे. एका वाटीमध्ये रस्सा काढून घेऊया व वडी सोबत सर्व करूया. जेवणाच्या वेळेला वडी रश्श्यामध्ये घालावी, म्हणजे अप्रतिम चव येते.